ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. देवगड जामसंडे नगरपंचायत हद्दीतील विविध प्रभागांमधील विकास कामांबाबत देवगड जामसंडे समन्वय समिती तसेच ग्रामस्थांकडून यावेळी लक्ष वेधण्यात आलं. देवगड जामसंडे नगरपंचायतीतील विविध प्रभागातील रखडलेली विकास कामं, पाणी पुरवठ्याच्या तक्रारी आणि मूलभूत सुविधांचा उडालेला बोजवारा तसेच शहरातील रस्ते, सांडपाणी, गटारे, पाणी पुरवठा अशा मूलभूत समस्यांवर त्रस्त नागरिकांकडून लक्ष वेधण्यात आलं. समन्वय समिती आता आपण सगळे आम्ही ग्रामस्थांच्या विनंतीनुसार वॉर्ड नंबर 4 मध्ये आलेलो आहोत. वॉर्डमधील 4 मधील समस्या बघितल्या तर अनेक समस्या आहेत. पाणी, कचरा हे तर मुख्य समस्या आहेच. इथे ज्या काही लघु नळ योजना आहेत त्यांना जेवढं पाणी आहे त्याच्यापेक्षा सप्लाय जास्त आहे. दुसरी गोष्ट, नगरपंचायतीचा सफाई कर्मचारी इथे रोजच्या रोज येत नाही आहे. आपलं जे देवगड जामसंडेची मुख्य ग्रामदेवता दिरबा रामेश्वर इथे देऊळ आहे आणि त्या मंदिराच्या परिसरातच इतकी दुर्गंधी आणि कचरा आहे की बोलण्याची सोय नाही. त्याचप्रमाणे बाहेरून आलेले पर्यटक किंवा जे काही ग्रामस्थ आपले मुंबई, पुणे, बाहेरगावी असतात ते आल्यानंतर आपल्या ग्रामदेवतेला भेट देण्यासाठी येतात. येताना त्यांना दिसतं काय तर एंट्रन्सला दोन्ही साईडला प्रचंड कचऱ्याचा ढीग आणि जे पर्यटक येतात त्यांना टॉयलेटचीही इथे सोय केलेली नाही. दुसरी गोष्ट, ई टॉयलेट जे इथे ग्रामपंचायत जी आहे जुनी तिथे ई टॉयलेट केलेलं आहे 30,92,000 रुपये खर्च करून, परंतु त्या ई टॉयलेटची ही अतिशय दुरावस्था आहे. त्यामध्ये पाणी नाही आहे. तसंच टॉयलेट ही अतिशय घाण आहे की जिथे माणूस जाऊ शकत नाही. त्यामुळे इथले स्थानिक लोक काही वेळेला कोणाला इमर्जन्सी असेल तर टॉयलेटला जायला देतात, सहकार्य करतात. तो त्यांचा मोठेपणा आहे. पण नगरपंचायत काय करते? नगरपंचायती जे सफाई कर्मचारी आहेत, जे शासनाचा पगार घेतात, ते पगार घेऊन साफसफाई करताना दिसत नाही आहेत. इथे देवाची देवराई आहे. त्या देवराईच्या अवतीभोवती आणि देवराईमध्ये प्रचंड कचरा आहे. त्याचबरोबर इथे जो काही देवीकडे जाणारा रस्ता आहे त्या तिठ्यावर एक स्पॉटलाईट किंवा हॉलमॅक्स हवा आहे की जेणेकरून तो परिसर पूर्ण असा उजेडात राहील आणि जे काही ग्रामस्थ किंवा पर्यटक येतील त्यांना व्यवस्थित तो परिसर दिसेल. तर ती एक ह्यांची मुख्य मागणी आहे. त्याच्यानंतर इथल्या रस्त्याचं काम गेली 2 वर्ष मंजूर होऊन झालेलं आहे. अद्यापही तो रस्ता केलेला नाही. वॉर्ड नंबर 4 मध्ये जी काही लोकप्रतिनिधी निवडून दिलेला आहे तो मुंबईला ती असते. त्यामुळे त्यांचं पूर्णपणे वॉर्डकडे दुर्लक्ष आहे आणि त्यामुळे ह्या लोकांनी आपली समस्या कोणाकडे मांडावी हा एक मोठा जेन्युइन प्रश्न आहे. पाणी सभापतींकडे आम्ही गेलो नाही. ह्याचं कारण मुख्य असं आहे की आधी आम्हाला ग्रामस्थांनी विनंती केल्यानंतर आम्ही ह्या एरियाची पाहणी करायला आलो की कितपत ह्या लोकांच्या समस्या आहेत. आत्ता समस्या जाणून घेतल्या तर त्या प्रचंड आहेत. ह्यानेही आपल्या पाणी सभापतींकडे आपला संपर्क साधलेला नाही. दुसरी गोष्ट, इथे आता जवळच एक जलकुंभ म्हणजे मोठी पाण्याची टाकी होणार आहे, जलशुद्धीकरण प्रकल्प होणार आहे, परंतु त्याचबरोबर तिथेच कचऱ्याचं डम्पिंग ग्राउंडसुद्धा करणार आहेत. तर त्यासाठी ग्रामस्थांचा कडकडीत त्याच्यासाठी विरोध आहे. कारण डोंगरावरून झरे सगळे इकडे खाली येतात आणि जर तिथे कचऱ्याचं डम्पिंग ग्राउंड झालं तर ते पाणी अशुद्ध होणार आणि अशुद्ध पाणी पुरवठा सगळा येणार. त्याचबरोबर इथे आपली स्थानिक देवता आहे. स्थानिक देवतेच्या जवळच कचऱ्याचं डम्पिंग ग्राउंड असू नये, कारण त्या परिसरात दुर्गंधी पसरणार. इथे देवाचं सात्विक स्थान आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या अशा प्रकारे डम्पिंग ग्राउंड किंवा कचऱ्या संबंधित कुठलीही समस्या इथे असू नये. आमच्या या भागात वार्ड नंबर 4 मध्ये
पाण्याची जी व्यवस्था ही जी टाकी आहे ती ग्रामपंचायत जेव्हा अस्तित्वात होती तेव्हापासून चालू आहे. त्याला आता बरीच वर्ष झाली, 92 सालापासून जेव्हा आप्पा गोपटे साहेब आमदार होते त्यावेळी ती टाकी बांधलेली आहे. एकसारखं त्यात बिघाड होतो आणि त्यामुळे पाणी पूर्ण होतच नाही आमच्या भागात. कधी सकाळी येतं, कधी संध्याकाळी येतं, कधी दिवसभर पण येत नाही. त्यामुळे ते पाण्याचे भयंकर हाल आहेत लोकांचे. त्याचबरोबर कचरा जो आहे ती गाडी कधी कधी येते, कधी जाते. ठराविक भागात ती फिरते, या इकडे ती फिरत नाही. मधल्या वाटेने येते, तिथे थांबते, तिथे थोडासा लोक कचरा टाकतात, तो घेऊन जातात. मग हा इकडे बघा, हा इथला कचरा त्यांच्या सफाई कामगारांनी साफ केला तर तो साफ होईल. इथे काय घाटची लोक साफ करू शकत नाही. हा इकडे देरबाजी रोडच्या समोर तिकडे सगळं हे आहे ते आमराई आहे, म्हणजे देवराई आहे. देवराईत सुद्धा भरपूर कचरा पडलेला आहे आणि तो कचरा उचललाच जात नाही. त्यामुळे तो तसा जातो. या रस्त्याने येणारे पब्लिक वगैरे म्हणजे येणारे लोक, पर्यटक जे लोक येतात त्यांना इथे हेच दिसतं सगळं की इथे सगळी घाण आहे. खाली देरबाजी रामेश्वरचं मोठं देवस्थान आहे, तिथे तर जायलाच नको, या वाटेत यातूनच जावं लागतं त्यांना. त्याचबरोबर आता हा जो डोंगर दिसतो, या डोंगराच्या तिथे पाण्याचा जलकुंभ आणि पाणी शुद्धीकरणाचं बांधायचं ठरलंय. त्याचबरोबर तिथे डम्पिंग ग्राउंड बांधणार आहे. त्या डोंगराच्या खालून जे झरे आहेत त्याचंच पाणी पुरवठा या सगळ्या गावाला. जर तिथे पाणी पुरवठा तिथे खराब झाला तर तिकडच्या सगळ्या विहिरींचं पाणी खराब होणार आहे. आमची जी बोरिंग आहे तिला पण पाणी तिथूनच होते, त्यामुळे हे विहिरींचं पण पाणी खराब होईल. तर तिथे डम्पिंग ग्राउंड करू नये, फक्त जलकुंभ किंवा पाणी साठवण्यासाठी जे आहे ते बांधलं चालेल किंवा पाणी शुद्धीकरण केलं तरी चालेल. म्हणजे हे डम्पिंग ग्राउंड नको आहे आम्हाला. डम्पिंग ग्राउंडला विरोध आहे, म्हणजे सगळ्यांचा विरोध आहे. तसं आम्ही तक्रार आम्ही तयार करतो आणि तो कलेक्टरना पण देणार आहे. आम्ही कालच ठरवले. आमच्या लघुनळ योजनेचं कसं आहे माहिती आहे, 3.5 इंचाने पाणी येतं आणि 6.5 इंचाने पाणी बाहेर जातं. त्यामुळे लोकांना म्हणजे सगळ्यांनाच अगदी बारीक पाणी येतं. पुरवठा कोणालाही व्यवस्थित होत नाही. एक मिनिट याच्यातच जाते पाणी भरण्यापासून. 2 तास 2 तास सोडतात पण त्याचा उपयोगच नाही. पाणी सोडणाऱ्याला जवळजवळ 80-90 कनेक्शन आहे तिथे. त्यांना फक्त 500 रुपये महिन्याला देतात मानधन म्हणून. एवढ्या तुटपुंज्या पैशात कोण इथे पाणी सोडायला राहणार. किमान नगरपंचायतीने 5,000 रुपये तरी जो पाणी सोडेल त्याला द्यावे. कारण कसं होतं मग तो वेगवेगळ्या वेळी नियोजन करू शकतो पाण्याचं. 500 रुपयात कोण एवढं हे करणार. एकदा सकाळी चालू केली टाकी, 2 तासांनी बंद केली. भरते की नाही भरते कोण बघतंय, असं होतं ना विषय. पण आता 1 तारीखपासून काम सोडणार आहेत ते. म्हणजे आम्हाला मग पाण्याची मग खूपच वानवा. जर व्यवस्थित मिळत नाही. आता ऑक्टोबर पासून त्यांना पगारच नाही मिळालाय. जर त्या व्यक्तीला वेळेवर पगार मिळेल तिथे चांगल्या प्रकारे त्यासाठी पगार वाढवा त्यांचा आणि त्यांना तिथे चांगल्या माणसाला त्या जर मॅडम करत असतील तर त्यांना कंटिन्यू केला आमचा विरोध नाही, त्या काम करतात. पण त्यांना पगार नाही म्हणता टंगळमंगळ करतायत. त्यासाठी त्यांचा पगार वाढवा म्हणजे आमची सोय होईल. त्याच्यावर उद्देश आमचं सोयवाने हा. आपल्या इथे सफाई कर्मचारी येतो, ते पण आम्ही ज्यावेळी फोटो टाकतो मेसेज करतो त्यावेळी ते मग पाठवतात, जा बाबा जा. तो आपल्या इच्छेने कधीच येत नाही. त्याला इथलं वळकुवाडी हे म्हणजे जे 4 नंबर वॉर्ड आहे त्याला ते दिलेलं आहे सफाईचं काम. पण तो 20-25 दिवसांनी येतो. इतके दिवस तो करतो काय? कायमस्वरूपी म्हणजे रोजचा नको, पण निदान 2-3 दिवस बघतच नाही काम करतो की नाही करतो ते. त्याच्यावर लक्ष नसल्यामुळे तो काही इथलं वरच्या शहरी भागात थोडं काम करतो, बाकी वेळेस काम करतच. ज्यावेळी इथे त्या पारकर मॅडम होत्या, एकदाही आम्हाला कधी सफाईची समस्या जाणवली नव्हती. फिरत होत्या सगळीकडे त्या फिरत होत्या. त्याच्यानंतर अमोलने पण व्यवस्थित सांभाळलं होतं, अमोल चव्हाण. आत्ताचे जे काय ते त्यांच्यासोबतच फिरत असतात. सुपरवायझर नेमलेलं होतं. रस्त्याचं काम करायचं आहे 4 नंबर शांतीनगरमध्ये. रस्ता मंजूर झालेला आहे पण आता पावसात मग आमची चालण्याची पण आमचं चालायला पण भेटणार नाही. एवढं पाणी साचणार तिथे. काहीच केलं नाही. तिथल्या पाण्याचा प्रश्न आहे. शांतीनगरचा बोर पाण्याचा मारली होती ती थोडक्या घरांसाठी होती, पण आता तिथे डबल कनेक्शन दुसऱ्या नगराच्या तिकडे दिल्यामुळे पाणी पुरत नाही. त्यामुळे दुसरी एक नळ योजना तिथे व्हावी, म्हणजे बोर व्हावी, म्हणजे सगळ्यांना पाणी पुरवठा व्यवस्थित होईल. पाणी येतच नाही, बारीक होतो सगळं. 4 नंबरच्या नगरसेविका मनीषा गाडी आहे, पण त्या नोकरीनिमित्त मुंबईला असतात. इकडे कधी आम्हाला आल्या तर दिसतात, 6 महिन्याने 8 महिन्याने एकदा कधी आल्या तर, नाही तर आम्हाला इथे दिसत नाही. आम्ही कैफियत आपली सांगायची कोणाकडे. पण तुम्ही मताला विचार नाही केला. हो आता काय माहिती आपल्या जेव्हा पुढे जाऊन ती इथे होती, नंतर तिकडे गेली ती.
आणि त्याच्याशिवाय कसं आहे माहिती त्याची आहे, पूर्ण आता कोणीच दखल आमची घेतली हिस्ट्री माहित होती नाही. तुम्हाला. त्या दिवशी आम्ही आमच्या नगरपंचायतीच्या ग्रुपवर समन्वय समितीला एक मेसेज टाकला, आमच्या विनंती खातीर या तुम्ही इथे. त्या विनंतीला मान देऊन समन्वय समिती सगळी आली, त्याबद्दल आम्ही आधी पहिले त्यांचे आभारी आहोत. माननीय राणे साहेब आमच्याकडे ते नोव्हेंबरमध्ये 25मध्ये मीटिंग झाली, तेव्हा ते बोलले की ते संडास दुरुस्ती करणार म्हणून. कारण सार्वजनिक संडास आहे तिथे बाथरूम नाही, ते संडास म्हणजे आहे तिथे पाणी नळ योजना नाही आहे तिथे, मग ते करतो बोलले. तिथे काही झालं नाही. मग इकडे तिट्यावरती ते स्पॉट लाईट लावतो बोलले, ते पण झाले नाही. 2 वर्ष झाली आजपर्यंत. मग बहुतेक आता हे 2 वर्षापूर्वी आता हे एक बोरवेल झाली, त्याला पण पाणी येत नाही आम्हाला. म्हणजे इतके 3 आम्ही समस्या त्यांच्यापर्यंत टाकलं होतं, पण एक समस्या आमची इच्छा पूर्ण झाली आमची. मग ते म्हणतात आम्हाला तिथे स्पॉट लाईट हवी आहे. म्हणजे कुठे म्हणजे एखादा गाडी दुरुस्ती असते किंवा एखादा देवळ्याकडे येतं मंदिर आहे, मग त्यांना ती गाडी एखादी बंद झाली तर त्यावेळेस ते बॅटरी किंवा मोबाईलचे टॉर्च नाही येतात तिथे ग्रामसेवक. आणि महिलांना म्हणजे ते महिला येतात बाहेरसून पर्यटन वगैरे येतात, मग त्यांना ते संडास बाथरूम व्यवस्था व्हायला पाहिजे. हां, तिथे उपलब्ध नाही आहे. म्हणजे करून ते आमच्याकडे येतात कधीतरी असे ग्राहक वगैरे घरगुती आम्ही देतो त्यांना. म्हणजे असं नाही म्हणत नाही की बसू नका वगैरे, असं आम्ही काय टॉयलेट पण बंद आहे ते सामान्य असं. ते खालते बंदच झाले आहेत. कंडिशन बेकार आहे. टॉयलेट जाऊ दे. ते लेडीजचे बंद आपल्या आहेत ना. देवळाकडे ना संडास बाथरूमची सोय नाही नाही तर. मुळात आधी. पर्यटक सगळे जे काही येतात ते इथे येतात. आम्ही कधी नाही कधी बसलेलो असतो तिथे, त्यावेळी त्यांना सांगतो बाबा तिथे आहे संडास बाथरूम, तिथे जा तुम्ही. पण ते पण व्यवस्थित नाही आहे. आता तुम्ही जाऊन बघितलात, एखादा फोटो काढलात तर तुम्ही म्हणाल इथे कोण येणार.